आपण पाहतोय स्टँडर्ड 10 पेपर फर्स्ट टॉपिक नंबर 2 पिरियोडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स हा या टॉपिकचा 5वा व्हिडिओ किंवा 5वा पार्ट आहे। मागच्या व्हिडिओमध्ये आपण मॉडर्न पिरियोडिक टेबल और लॉन्ग फॉर्म ऑफ पिरियोडिक टेबल अँड स्ट्रक्चर ऑफ मॉडर्न पिरियोडिक टेबल हे पॉइंट पाहिलेले आहेत। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मॉडर्न पिरियोडिक टेबल अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ एलिमेंट। लक्षात राहू दे काय पाहिजे मॉडर्न पिरियोडिक टेबल अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ एलिमेंट्स। बघा within a period the neighboring elements differ slightly in their properties while distant elements differ widely in their properties। जे पिरियड मध्ये जे जवळचे एलिमेंट्स असतात ते प्रॉपर्टीने थोडेफार त्यांच्यामध्ये बदल असतो, परंतु जे दूरचे एलिमेंट असतात त्यांच्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये बराच फरक असतो। एलिमेंट्स इन द सेम ग्रुप शो सिमिलॅरिटी अँड ग्रेडेशन इन देअर प्रॉपर्टीज। लक्षात राहू द्या एकाच ग्रुपमध्ये असणारे एलिमेंट्स काय दाखवतात, सिमिलॅरिटी दाखवतात आणि ग्रेडेशन म्हणजे काय हळूहळू प्रॉपर्टीज काय होतात, चेंज होतात। देअर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ग्रुप्स अँड पिरियड्स इन द मॉडर्न पिरियोडिक टेबल आर बिकॉज ऑफ द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द एलिमेंट्स। बघा ह्या प्रॉपर्टी आहेत मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये कशामुळे, बिकॉज ड्यू टू इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन। कशामुळे आहेत ह्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमुळे। It is the electronic configuration of an element which decide the group and the period in which it is be placed। लक्षात राहू देत इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन डिसाइड करतं की एलिमेंट कोणत्या ग्रुपमध्ये किंवा कोणत्या पिरियडमध्ये आहे। कसं ते आपण पाहणार आहोत आज। बघा कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ग्रुप्स अँड पिरियड्स। द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ग्रुप्स अँड पिरियड्स in the periodic table are understood by comparison of the properties of elements। various properties of the elements in and group show similarity and gradation। लक्षात राहू दे जसं एखादा ग्रुप घ्या किंवा एखादा ग्रुप घ्या, त्या ग्रुप मधल्या जे एलिमेंट आहेत त्यांच्या प्रॉपर्टी सिमिलर असतात, परंतु त्यांच्यामध्ये ग्रेडेशन असतं। ग्रेडेशन म्हणजे काय हळूहळू प्रॉपर्टीज काय होतात, चेंज होत जातात। जर जवळचे दोन एलिमेंट धरले तर त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये जास्त फरक नसतो, परंतु लांबचे दोन एलिमेंट धरले, दूरांतराचे एलिमेंट धरले तर त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये बराच डिफरन्स असतो। हावेवर द प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट चेंज स्लोली व्हाईल गोइंग फ्रॉम वन एंड टू अदर एंड। बघा लक्षात राहू देत जसं आपण लेफ्ट कडून राईट कडे पिरियोडिक टेबलमध्ये लेफ्ट कडून राईट कडे जाऊ तशा हळूहळू काय होतात, प्रॉपर्टी चेंज होतात। प्रॉपर्टीज काय होतात, हळूहळू चेंज होत जातात, एकदम चेंज होतात, हळूहळू प्रॉपर्टीज काय होतात, चेंज होत जातात। लक्षात राहू देत। बघा फॉर एक्झाम्पल फ्रॉम लेफ्ट टू राईट इन अ पर्टिक्युलर पिरियड, कोणत्याही पिरियडमध्ये जावा तुम्ही लेफ्ट टू राईट जावा हळूहळू प्रॉपर्टीज काय होतात, चेंज होतात। बघा स्टार्ट करूयात आपले महत्त्वाचे पॉईंट। बघा ग्रुप्स अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन। ग्रुप आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हा पॉईंट पहिल्यांदा पाहूयात। बघा गो थ्रू द मॉडर्न पिरियोडिक टेबल अँड राईट द नेम ऑफ वन below the other of the elements of group first। second question काय, write the electronic configuration of first 4 elements in this group, which similarity do you observe in electronic configuration and how many valence electrons in each of these elements। बघा चार क्वेश्चन आपण पाहूयात। बघा पहिल्यांदा पहिला ग्रुप म्हणजे कोणता, अल्कली मेटलचा ग्रुप, हायड्रोजन लिथियम सोडियम आणि पोटॅशियम। बघा हायड्रोजन लिथियम सोडियम आणि पोटॅशियम। बघा हायड्रोजनचं ॲटॉमिक नंबर 1 आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1 आहे। लिथियमचं ॲटॉमिक नंबर 3 आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2 1। सोडियमचं 11 आहे, 2 8 1 आली इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन। पोटॅशियमचं 19 आहे, किती आलं 2 8 8 1। काय लक्षात येते आपल्याला की शेवटचं शेल बघा की सगळ्यांमध्ये काय आहे, व्हॅलेन्सी सेम आहे। किती व्हॅलेन्सी आहे, 1 आहे। व्हॅलेन्सी काय आहे, 1 आहे। त्याच्यानंतर दुसरा एक काय ऑब्झर्वेशन आहे, बघा जसं आपण वरून खाली जातोय तसं तसं काय होतं, एक एक शेल नंबर वाढत जातो, एक एक शेल नंबर वाढत जातो। इथं काय आहेत फक्त के, इथं काय आहेत के एल, इथं काय आहेत के एल एम आणि या ठिकाणी काय आहेत के एल एम आणि एन, अशा 4 शेल आहेत। म्हणजे जसं आपण खाली खाली जाऊ तसं शेल नंबर ऍड होत जातोय। आणि दुसरं एक महत्वाचं ह्या ठिकाणी सिमिलॅरिटी काय आहे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ते महत्वाचं बघूयात। काय आहे की प्रत्येकाची व्हॅलेन्सी कशी आहे, सेम आहे। प्रत्येकाची व्हॅलेन्सी कशी आहे, सेम आहे। फर्स्ट 4 एलिमेंट कोणते आहेत, हायड्रोजन लिथियम सोडियम पोटॅशियम। द व्हॅलेन्सी ऑफ द फर्स्ट 4 एलिमेंट दॅट प्रेझेंट इन ग्रुप नंबर फर्स्ट अल्कली मेटल्स कंटेन्स व्हॅलेन्सी 1। म्हणजे कोणत्याही ग्रुपमध्ये जावा त्या ग्रुपची व्हॅलेन्सी कशी असणार आहे, सेम असणार आहे, एकसारखीच असणार आहे, एकसारखीच असणार आहे। आता बेरिलियम घ्या 4 आहे, काय येणार 2 व्हॅलेन्सी येणार आणि मॅग्नेशियमची 12 आहे, 2 8
2 म्हणजे काय आली शेवटी 2 2 व्हॅलेन्सी आली. म्हणजे तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये जावा त्या ग्रुपची व्हॅलेन्सी कशी असते सेम असते. लक्षात राहू दे ग्रुपमध्ये व्हॅलेन्सी सेम होत नाही. बघा ग्रुपमध्ये काय आवडतं ॲज वी गो टॉप टू बॉटम इन अ ग्रुप द व्हॅलेन्सी रिमेन्स सेम इन अ ग्रुप बट द नंबर ऑफ शेल increases as we go टॉप टू बॉटम. शेल नंबर वरून खाली ग्रुपमध्ये जसं जातो तसं काय होतो की शेल नंबर वाढत जातो. म्हणजे काय प्रत्येक वेळी एक एक शेल वाढत जाते परंतु व्हॅलेन्सी काय राहणार आहे ग्रुपची सेमच राहणार आहे किंवा सेमच असणार आहे. बघा क्वेश्चन बघा वी सिमिलर डू यू फाइंड इन देअर कॉन्फिगरेशन. त्यांची सगळ्यांची व्हॅलेन्सी कशी सेम आहे. हाऊ मेनी व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स इन देअर आउटर मोस्ट शेल. किती व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहेत 1. हाऊ मेनी व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स आर देअर इन इच ऑफ दीज एलिमेंट्स. काय आताच बघितलं किती आहेत 1 आहे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन लिहिलं एलिमेंटची नावं लिहिली. लक्षात राहू दे असे क्वेश्चन परीक्षेला येऊ शकतात. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की पहिले 20 एलिमेंट आहेत त्यांचे आपल्याला काय जमले पाहिजेत ॲटॉमिक नंबर इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन आपल्याला काढता आलं पाहिजे त्याची व्हॅलेन्स आपल्याला काढता आली पाहिजे. लक्षात राहू देत कारण हे खूप खूप महत्त्वाचं आहे. किंवा ठिकाणी दिलं बघा की कोणताही ग्रुप घ्या. फर्स्ट ग्रुप आहे हायड्रोजन 1 1 1 1 म्हणजे प्रत्येक व्हॅलेन्स किती आहे 1 1 आहे. शेल नंबर वाढत होतो. पहिल्यांदा के आहे एल आहे के आहे के एल आहे के एल एम आहे के एल एम एन असा शेल नंबर ओढून खाली वाढत जातो परंतु व्हॅलेन्स कशी राहते सेमच राहते. सेकंड आहे बघा की त्याची व्हॅलेन्स सुद्धा किती आहे 2 2 2 म्हणजे व्हॅलेन्स ही सुद्धा कशी आहे सेम आहे. 3 3 4 4 5 5 6 6 7 7 इथं 8 2 8 8 आहे म्हणजे काय इथं व्हॅलेन्सी 0 आहे. जसं म्हणजे लक्षात राहू दे जसं ग्रुपमध्ये सगळ्या ग्रुपमध्ये एलिमेंटची व्हॅलेन्स कशी असते सेम असते. सेम म्हणजे काय सारखीच असते फक्त ग्रुपमध्ये वरून खाली जाताना काय होतं शेल नंबर वाढत जातो. परंतु व्हॅलेन्सी प्रत्येक कशी असते प्रत्येक व्हॅलेन्स कशी ग्रुपची व्हॅलेन्स कशी असते सेम असते. लक्षात राहू देत. बघा पुढे पाहूयात. यू विल फाइंड दॅट द नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स इन ऑल दीज एलिमेंट्स फ्रॉम द ग्रुप फर्स्ट इज द फॅमिली ऑफ अल्कली मेटल्स इज द सेम. पहिल्या ग्रुपची आपण आताच काढून बघितली व्हॅलेन्सी कशी येते सेम येते. पहिला ग्रुप कोणता आहे अल्कली मेटलचा आहे. सिमिलरली इफ यू लुक द एलिमेंट्स फ्रॉम एनी अदर ग्रुप. आताच आपण बघितलं की पहिला ग्रुप नाही कोणत्याही ग्रुपमध्ये बघा यू विल फाइंड दॅट नंबर ऑफ देअर व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स टू बी सेम. व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स मीन्स द इलेक्ट्रॉन्स दॅट प्रेझेंट इन द आउटरमोस्ट ऑर्बिट ऑर आउटरमोस्ट शेल. शेवटच्या शेलमध्ये असणारे इलेक्ट्रॉन त्यांना काय म्हणायचं व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन. तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये जावा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन ग्रुपमध्ये कसे असणार आहेत सेम असणार आहेत. बघा फॉर एक्झाम्पल द एलिमेंट्स बेरिलियम अँड मॅग्नेशियम अँड कॅल्शियम बिलॉंग टू ग्रुप सेकंड अँड इज द फॅमिली ऑफ अल्कलाइन अर्थ मेटल. सेकंड फॅमिली आहे. सेकंड ग्रुपमधले जे मेंबर्स असतात एलिमेंट्स असतात त्यांना काय म्हणतात अल्कलाइन अर्थ मेटल्स म्हणतात. आणि ही फॅमिली कशाची अल्कलाइन अर्थ मेटलची फॅमिली आहे. तिथं सुद्धा काय आहेत की 2 2 2 इलेक्ट्रॉन्स काय आहेत आउटरमोस्ट शेलमध्ये आहेत. बघा इज देअर आर 2 इलेक्ट्रॉन्स इन देअर आउटरमोस्ट शेल. सिमिलरली देअर आर 7 इलेक्ट्रॉन्स इन द आउटरमोस्ट शेल ऑफ द फ्लोरीन क्लोरीन फ्रॉम ग्रुप नंबर 17. पुन्हा एकदा पाहूयात. बघा पुन्हा एकदा पाहूयात. हा ग्रुप नंबर काय आहे सेकंड आहे. ग्रुप नंबर काय आहे सेकंड आहे. बेरिलियम ॲटॉमिक नंबर 4 इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2 2 12. मॅग्नेशियम ॲटॉमिक नंबर 12 इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 282. कॅल्शियम 20 इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2882. म्हणजे काय झालं व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन काय आला त्या ग्रुपमधल्या सगळ्या एलिमेंटचा सेम आला. किती आला 2 आला. तसं तुम्ही 30 नंबर बघा 14 बघा कोणताही ग्रुप बघा ग्रुपमधल्या सगळ्या एलिमेंटची व्हॅलेन्स सगळ्या एलिमेंटमध्ये व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन कशा असतो सेम. व्हॅलेन्स मीन्स द इलेक्ट्रॉन्स दॅट प्रेझेंट इन द आउटरमोस्ट शेल. 70 नंबर घ्या फ्लोरीन आहे क्लोरीन आहे किती 7 इलेक्ट्रॉन्स इन द आउटरमोस्ट शेल मीन्स व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन सेम इन अ ग्रुपमध्ये व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन कसे असतात सेम असतात किंवा व्हॅलेन्सी सेम असते. व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन सेम म्हणल्यावर नंतर काय येणार आहे व्हॅलेन्सी सेमच येणार आहे. लक्षात राहू देत. बघा ग्रुप नंबर 17 दॅट इज फॅमिली ऑफ हॅलोजन. आपण बघितलं 70 नंबर फॅमिली कशाची आहे हॅलोजनची आहे. मागचा व्हिडिओ स्ट्रक्चर ऑफ मॉडर्न पिरियोडिक टेबल व्यवस्थित बघा म्हणजे लक्षात येईल तुम्हाला की कोणत्या फॅमिली कोणत्या ग्रुपच्या मेंबर्सला कोणती नावं देण्यात आलेली आहेत किंवा कसे ओळखतात फॅमिली कशी ओळखतात ते. वाईल गोईंग टॉप टू बॉटम विदिन एनी ग्रुप 1 इलेक्ट्रॉन शेल गेट्स ॲडेड ॲट अ टाइम. जसं आपण काय करू टॉपकडून बॉटमकडे जाऊ. बघा हायड्रोजन लिथियम सोडियम आणि पोटॅशियम. बघा इथं ह्या ठिकाणी काय आहे बघा हायड्रोजन लिथियम सोडियम आणि पोटॅशियम. आता शेल बघूयात. बघा के एल एम आणि एन शेलनुसार इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन लेवल. हायड्रोजन
1 electron, atomic number 1 electron 1, 2 1, sodium 2 8 1, पोटॅशियम 2 8 8 1. काय लक्षात आलं की प्रत्येक वेळी एक एक शेल काय होते ऍड होत जाते. जसं आपण टॉप टू बॉटम जाऊ म्हणजे काय वरून खाली जाऊ. सगळ्यात वरती कोणता आहे हायड्रोजन आहे. किती शेल आहे एक शेल आहे के शेल. लिथियम किती आहेत के एल शेल आहे. सोडियम के एल एम शेल आहे आणि पोटॅशियम के एल एम एन असे चारही शेल मध्ये काय इलेक्ट्रॉन्स आहेत. म्हणजे काय होतं ॲज वी गो टॉप टू बॉटम in a groups in a modern periodic table the valence electrons remain same or valency remains same but the electrons are added. Electrons are the new shell gets added at a time. प्रत्येक वेळी काय होते एक एक शेल ऍड होत जाते. while from this we can say that the electron configuration of the outermost shell is characteristics of particular group. However as we go down a group the number of shell goes on increasing. लक्षात राहू देत in a groups in a modern periodic table the valence electrons same in all members of the groups or valency is same of all members of the groups. But the shells goes on increasing as we go top to bottom in a modern periodic table. Groups in a modern periodic table. लक्षात राहू दे साधे सोपी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय की ग्रुप्समध्ये सगळे जे मेंबर्स असतात किंवा सगळे एलिमेंट्स असतात त्यांच्यामध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन सेम असतो किंवा व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स मीन्स इलेक्ट्रॉन्स दॅट प्रेझेंट इन द आउटर मोस्ट शेल. शेवटच्या शेलमध्ये असणारे इलेक्ट्रॉन त्यांना व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणतात किंवा त्याच्यावरूनच व्हॅलन्सी काढतात. आणि व्हॅलन्सी सुद्धा त्या ग्रुपची कशी असते सेम असते. आणि दुसरं जसं आपण ग्रुपमध्ये खाली खाली जाऊ तसं प्रत्येक वेळी काय होते एक एक शेल ऍड होते. म्हणजे शेल नंबर काय होतो जसं आपण खाली खाली जाऊ टॉप टू बॉटम म्हणजे वरून खाली ग्रुपमध्ये जाऊ तसं व्हॅलन्स शेल काय होणार आहे तसं काय होणार आहे शेल काय होणार आहे ऍड होणार आहे. म्हणजे शेल काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे आणि व्हॅलन्सी कशी असणार आहे सेम असणार आहे. लक्षात राहू दे तेवढ्या दोन गोष्टी बघा. नेक्स्ट युरेनियम has the atomic number 92. All the elements banned the uranium from 93 to 118 are man-made. लक्षात राहू देत 92 ला काय आहे युरेनियम आहे 92 पासून म्हणजे 93 टू 118 118 म्हणजे 118 ते एलिमेंट सगळे काय आहेत हे मॅनमेड आहेत. 93 टू 118 पर्यंतचे एलिमेंट कसे आहेत मॅनमेड आहेत. आर मॅनमेड. ऑल दीज एलिमेंट्स आर रेडिओ अँड अनस्टेबल अँड हॅव्हिंग अ व्हेरी शॉर्ट लाईफ. हे सगळे रेडिओ एलिमेंट्स आहेत अनस्टेबल आहेत आणि त्यांची लाईफ कशी आहे शॉर्ट लाईफ आहे. लक्षात राहू देत बघा. नेक्स्ट in the modern periodic table the elements are arranged in increasing order of atomic numbers. elements कसे अरेंज केलेत increasing order of atomic numbers. माहिती आहे आपल्याला. वर्टिकल कॉलम्स आर कॉल्ड ग्रुप्स. जे वर्टिकल कॉलम्स असतात त्यांना ग्रुप्स म्हणतात. किती ग्रुप्स आहेत 1 to 18 ग्रुप्स आहेत. द केमिकल प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर द सेम. ग्रुप शो सिमिलॅरिटी अँड ग्रेडेशन. केमिकल प्रॉपर्टीज कशा असतात सिमिलॅरिटी असते केमिकल प्रॉपर्टीमध्ये. ग्रेडेशन म्हणजे काय होतात हळूहळू प्रॉपर्टीज काय होतात चेंज होत जातात. बघा हॉरिझॉन्टल रोज आर कॉल्ड पिरियड. हॉरिझॉन्टल रोज असतात त्यांना काय म्हणतो आपण पिरियड म्हणतो. देर आर 7 पिरियड्स. किती आहेत सगळे पिरियड किती आहेत 7 पिरियड्स आहेत. द प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स चेंजेस स्लोली ॲज वी गो लेफ्ट टू राईट इन अ पिरियड. लेफ्ट टू राईट आपण पिरियडमध्ये जाऊ तसं प्रॉपर्टीज काय होतात हळूहळू काय होतात चेंज होत जातात. बघा नेक्स्ट पिरियड्स अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ऑन द गोईंग द periodic table it is seen that the elements lithium second period मधले lithium beryllium boron carbon nitrogen oxygen fluorine and neon belong to the period second. कोणत्या पिरियड मध्ये सेकंड. आपल्याला कोणत्या पिरियड मध्ये ते एलिमेंट हे सुद्धा आपल्याला सांगता येतं कारण पिरियड नंबर आणि शेल नंबर कसा असतो सेम असतो. पहिला पिरियड हायड्रोजनचा आहे एक शेल आहे हायड्रोजन हेलियम म्हणजे ते कोणत्या पिरियडमध्ये येणार आहेत पहिल्या पिरियडमध्ये. दुसऱ्या पिरियडमध्ये किती आहेत के आणि एल अशा 2 शेल आहेत म्हणजे कोणत्या पिरियडमध्ये येणार आहे सेकंड पिरियडमध्ये. थर्ड पिरियडमध्ये आताच बघितल्याप्रमाणे किती आहेत के इथं दाखवलंय बघा इथं काय आहेत 3 शेल आहेत के एल एम म्हणून हे तीन शेल आहेत म्हणून तिसऱ्या पिरियडमध्ये. पुन्हा के एल एम एन 4 शेल आहेत म्हणून चौथ्या पिरियडमध्ये. असं आपल्याला त्या पिरियडचा नंबर आणि शेलचा नंबर कसा असतो सेम असतो. येत लक्षात. आपल्याला एखादा एलिमेंट दिलं कोणत्या पिरियडमध्ये विचारलं तर काय आपल्याला जमलं पाहिजे इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन जमलं की आपल्याला ऑटोमॅटिक येतं. 4 शेल असतील तर चौथ्या पिरियडमध्ये 3 असतील तिसऱ्या 2 असतील तर दुसऱ्या 1 असेल तर पहिल्या पिरियडमध्ये. लक्षात राहू दे. बघा राईट डाऊन द इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन ऑफ ऑल दोज आयटम. इज द नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन सेम फॉर ऑल द एलिमेंट्स अँड सेकंड इज द नंबर ऑफ शेल इज द सेम. बघा हे सेकंड पिरियड आहे त्यातले एलिमेंट आहेत लिथियम काय इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2 1
बघा बेरिलियम 2 बोरॉन 2 कार्बन 2 नायट्रोजन 2 ऑक्सिजन 2 फ्लोरीन 2 निऑन 2 का लक्षात आलं की प्रत्येक वेळी काय होतोय की ॲटॉमिक नंबर 1 युनिटने वाढतोय, ॲटॉमिक नंबर 1 युनिटने वाढतोय. बघा 1 2 3 4 5 6 7 8. परंतु अजून एक गोष्ट लक्षात येते का तुमच्या की शेल नंबर वाढत नाही, शेल नंबर वाढत नाही. द इलेक्ट्रॉन्स गेट्स ॲडेड इन द सेम शेल. इलेक्ट्रॉन्स काय होतात आहेत त्याच शेलमध्ये ॲड होत जातात, आहेत त्याच शेलमध्ये ॲड होतात. इज द नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स सेम फॉर ऑल दीज एलिमेंट? नो, देर आर डिफरंट व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स इन इच एलिमेंट. प्रत्येक एलिमेंटमध्ये काय आहे, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कसे आहेत, डिफरंट आहेत. बघा इथं 1 2 3 4 5 6 7 8 अशा प्रत्येकाचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कसे आहेत, वेगवेगळे आहेत. इज द नंबर ऑफ शेल्स आर शेल्स द सेम इन दिस शेल्स कसे आहेत, तर शेल नंबर इज सेम. शेल नंबर कसा आहे, सेम आहे, शेल नंबर सेम आहे. 2 शेल आहेत बघा पहिल्यापासून शेवटपर्यंत. शेल किती आहेत, 2 शेल आहेत. बघा 2 शेल आहेत म्हणजे काय होत आहे, द इलेक्ट्रॉन्स गेट्स ॲडेड इन द सेम शेल. ह्या पहिल्यामध्ये काय आहे के आणि एल. बघा 2 1 आहे कशाचं, इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन लिथियमचं. ह्यामध्येच प्रत्येक वेळी काय होत आहेत, एक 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 इलेक्ट्रॉन्स काय होत आहेत, ॲड होत आहेत. आणि लास्टला ज्यावेळी निऑनला येऊ त्यावेळी शेल काय होते, कम्प्लीट काय होते, फिल होते, कम्प्लिटली काय होते, फिल होते. लक्षात राहू देत. म्हणजे काय, इन अ पिरियड द नंबर ऑफ शेल रिमेन्स सेम. पिरियडमध्ये जर गेलात तर शेल नंबर काय राहतो, सेम राहतो. द व्हॅलन्स इज डिफरंट. व्हॅलन्स कसे होते, वेगवेगळे होते, परंतु शेल नंबर काय राहतो, सेम राहतो. शेल नंबर आणि पिरियड यांचं रिलेशन आहे बघा. जेवढा शेल नंबर असेल जेवढा शेल नंबर असेल तेवढा त्याचा काय झाला, पिरियड नंबर झाला. लक्षात राहू दे. जेवढा पिरियड नंबर तेवढा शेल नंबर, किंवा जेवढा शेल नंबर तेवढा पिरियड नंबर. लक्षात राहू देत. बघा यू मस्ट फाइंड दॅट द नंबर ऑफ व्हॅलन्स you will find that the number of valence electrons is different in these elements. आपण बघितलातच की व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कसा आहे, वेगवेगळ्या व्हॅलन्स सुद्धा वेगवेगळे असणार आहे. एलिमेंट्स हायवर द नंबर ऑफ शेल इज द सेम. परंतु शेल नंबर काय आहे, प्रत्येकाचा सेम आहे. एका पिरियडमध्ये जेवढे एलिमेंट्स असतील तेवढे सगळ्यांचा शेल नंबर कसा असतो, सेम होतो. कारण पहिल्या त्या पिरियडच्या पहिल्या इलेमेंटचे जेवढे शेल असतील त्या शेलमध्ये काय होतात, इलेक्ट्रॉन शेवटपर्यंत काय होतात, ॲड होत राहतात. आणि ज्यावेळी ते 80 नंबर ग्रुप्समध्ये येतात, 80 नंबर ग्रुपमध्ये येतात ते शेल, त्यावेळी ते शेल काय होतात, कम्प्लिटली फिल होतात. बघा यू विल ऑल्सो फाइंड दॅट while going left to right within the period the atomic number increases by 1 unit. आताच बघितलं, as we going left to right in a periodic table the atomic number increases by 1 unit. आपण लेफ्ट करून राईट कडे गेलो periodic table मध्ये की atomic number काय होतो, 1 ने वाढतो. and the number of valence electrons also increases by 1 at a time. आणि व्हॅलन्स इलेक्ट्रॉन सुद्धा काय होतो, एकाने वाढतो, एका वेळी एकाने वाढतो. लक्षात राहू दे. as we go left to right in a periodic table as we go left to right in a periodic table the atomic number increases by 1 unit and also valence electron increases by 1 at a time. एका वेळी एकाने व्हॅलन्स इलेक्ट्रॉन काय होतो, वाढत जातो. शेल नंबर वाढत नाहीये, ॲटॉमिक नंबर एकाने वाढत जातो आणि व्हॅलन्स इलेक्ट्रॉन एकाने वाढत जातो. व्हॅलन्स सुद्धा काय होते, वाढत. व्हॅलन्सी काय होते, जसे इलेक्ट्रॉन असतील आउटर मोस्ट ऑर्बिटमध्ये तशी काय असते, व्हॅलन्सी असते. लक्षात राहू देत. बघा नेक्स्ट बघा, वी कॅन से दॅट द एलिमेंट्स विथ द सेम नंबर ऑफ शेल्स ऑक्युपाइड इलेक्ट्रॉन्स बिलॉंगिंग टू द सेम पिरियड. जेवढे पिरियड असतात त्या पिरियडमध्ये सगळ्या एलिमेंटचे शेल कसा असतो, सेमच असतो. द एलिमेंट्स इन द सेकंड पिरियड नेमली लिथियम, बेरिलियम, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, निऑन, इलेक्ट्रॉन्स इन द 2 शेल के अँड एल. आताच बघितलं की सेकंड नंबर पिरियड आहे म्हणजे 2 शेलमध्ये इलेक्ट्रॉन असणार आहेत, के आणि एल. थर्ड पिरियड आहे म्हणजे काय, 3 शेलमध्ये इलेक्ट्रॉन असणार आहेत. सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन, ऑर्गॉन. कुठल्या शेलमध्ये असणार आहेत, के एल एम. पहिला काढून बघूयात आपण, पहिला आणि लास्टच बघूयात. बघा सोडियम 281 आणि सगळ्या शेवटी काय तो आर्गॉन, काय तो इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 288. म्हणजे काय होतात ह्याच्यामध्ये मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर. प्रत्येक वेळेस काय होतं, एक इलेक्ट्रॉन ॲड जातो. म्हणजे काय, 3 शेल आहेत म्हणजे कोणत्या पिरियडमध्ये असणार आहेत, थर्ड पिरियडमध्ये. कोणत्या शेल आहेत, के एल एम. वाईल डाऊन द इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन ऑफ दीज एलिमेंट्स अँड कन्फर्म. आताच आपण काय केलेलं आहे, कन्फर्म केलेलं आहे. इन मॉडर्न पिरियडिक टेबल इलेक्ट्रॉन्स आर फिल्ड इन द सेम शेल वाईल गोईंग पिरियड फ्रॉम लेफ्ट टू राईट. लक्षात राहू देत. द इलेक्ट्रॉन्स गेट्स ॲडेड इन अ सेम शेल ॲज वी गोईंग लेफ्ट टू राईट. लेफ्ट कडून राईट कडे जसं आपण पिरियडिक टेबलमध्ये जातो त्यावेळेस आहे त्या शेलमध्ये इलेक्ट्रॉन्स काय होतात, ॲड केले जातात. अँड द बघा
and the beginning of the next period a new electron shell starting filling up. आणि पुढचा पिरियड चालू करायचं आहे की पुढचा पिरियड चालू करायचा आहे. आर्गॉन काय आहे 288 आहे 288 आहे. आता पुढचा पिरियड चालू करायचा आहे कोणता पोटॅशियमने चालू होतो कोणता चौथा पिरियड. म्हणजे काय होतो की 2881 म्हणजे काय नवीन इलेक्ट्रॉन काय केला जातो नवीन शेलमध्ये ऍड केला जातो आणि नवीन पिरियड चालू होतो. हा कोणता झाला चौथा. हा तिसरा पिरियड. येते लक्षात की नवीन पिरियड चालू होतो बाय ऍडिंग न्यू शेल. नवीन शेल ऍड होऊन नवीन पिरियड काय होतो चालू होतो. बघा नेक्स्ट पिरियड इलेक्ट्रॉन शेल गेट्स फिलिंग अप. बघा द नंबर ऑफ एलिमेंट्स इन द फर्स्ट 3 periods is determined by the electron capacity of shells and law of electron octet. लक्षात राहू देत. इलेक्ट्रॉन ऑक्टेटचा लॉ सुद्धा ह्या ठिकाणी काय होतो लागू होतो. बघणार आहोत आपण नंतर. नंबर ऑफ एलिमेंट्स इन द फर्स्ट 3 periods is determined by the electron capacity of shells and law of electron octet. बघणार आहोत आपण. बघा व्हॉट आर द व्हॅल्यूज. बघा इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन कसं काढतात शिकलो ह्याच्या आधी बऱ्याच वेळा 7वी मध्ये 8वी मध्ये 9वी मध्ये शिकलो. अजून एकदा बघा येणं मस्ट आहे. बघा व्हॉट आर द व्हॅल्यूज ऑफ एन फॉर द KLM. KLMच्या एन म्हणजे काय नंबर ऑफ शेल. एन म्हणजे काय नंबर ऑफ शेल. के शेल साठी 1 एल साठी 2 एम साठी 3 एन साठी 4. येते लक्षात. अशा KLMच्या व्हॅल्यू आहेत. बघा के साठी 1 एल साठी 2 एम साठी 3 आणि पुढचे एक एन शेल किती 4 1 2 3 4. दिस इज व्हॅल्यू ऑफ एन फॉर शेल नंबर KLM अँड एन. व्हॉट इज द मॅक्सिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स दॅट कॅन बी अकोमोडेटेड इन अ शेल. राईट द फॉर्म्युला. कोणत्या फॉर्म्युला काढतात ते 2n² ह्या फॉर्म्युला काढतात. एन मीन्स नंबर ऑफ शेल. एन मीन्स नंबर ऑफ शेल. बघा फर्स्ट शेल आहे के शेल. बघा काय करणार 2 इंटू के शेल म्हणजे काय 1 नंबर शेल. के शेल म्हणजे काय 1 नंबर. इथं बघा के म्हणजे काय 1 नंबर 1 स्क्वेअर हे किती येतं आन्सर 2 येतं. किती येतं 2 येतं. त्यानंतर के इंटू 2n². आता एल शेल घेऊयात 2 स्क्वेअर किती येतं हे 8 येतं. 2चा स्क्वेअर 4 2 8. त्याच्यानंतर थर्ड नंबर शेल घेऊयात. 2 इंटू 3 स्क्वेअर किती येतं हे किती येतं 18. किती येतं 18 येतं लक्षात. त्याच्यानंतर 4 नंबर शेल घेऊयात. 4 नंबर शेल कोणती आली KLM एन 2 इंटू n². एन मीन्स नंबर ऑफ शेल कोणती घेतो आपण 4 नंबरची शेल घेतो म्हणून 4 स्क्वेअर. किती आलं हे 32 आलं. किती आलं 32. अशा ह्या फॉर्म्युलाने काय काढतात मॅक्झिमम कॅपॅसिटी ऑफ शेल. सेलची मॅक्झिमम कॅपॅसिटी किती आहे ते फॉर्म्युला करतो. कोणत्या फॉर्म्युलाने 2n². एन इज द नंबर ऑफ शेल. एन इज द नंबर ऑफ शेल. लक्षात राहू देत. आपल्याला शेल माहित पाहिजेत KLM एन आणि त्यांचे नंबर 1 2 3 4 1 2 3 4. केचा 1 एलचा 2 एमचा 3 एनचा 4 असे शेल आणि शेल नंबर आहेत. आणि त्या शेल नंबर माहीत असेल तर आपण या फॉर्म्युलाने वी कॅन फाइंड आउट द मॅक्झिमम कॅपॅसिटी मॅक्झिमम इलेक्ट्रॉन होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ दॅट शेल. त्या शेलची मॅक्झिमम इलेक्ट्रॉन होल्ड करण्याची कॅपॅसिटी किती आहे ते शोधू शकतो. बघा फर्स्ट शेलची किती असते के शेलची 2 एल शेलची 8 एम शेलची 18 एन शेलची 32. 2 8 18 32 लक्षात राहू देत. बघा बघूयात. ॲज पर द इलेक्ट्रॉन होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द शेल्स 2 एलिमेंट्स इज प्रेझेंट इन फर्स्ट 8 इन द सेकंड. Third period also contains only 8 elements due to law of electron octet. But as per the electron holding capacity of shells, 2 elements are present in first period, 8 electrons in the second period. The third period also contains 8 elements due to the law of electron octet. There are few more factors which control filling the electrons in the subsequent period, which we considered next standard. बघा काय केलं जातं आधी ऑक्टेट कंप्लीट केलं जातं. कॅल्शियम आपण माहिती आपल्याला काय आहे 2881 आहे. म्हणजे काय पहिली शेल कंप्लीट आहे दुसरी कंप्लीट आहे तिसऱ्यामध्ये काय पाहिजे आपल्याला 18 इलेक्ट्रॉन पाहिजेत. परंतु पहिल्यांदा काय केलं जातं ऑक्टेट पूर्ण केलं जातं म्हणजे 8 इलेक्ट्रॉन इन द आउटर मोस्ट शेल आणि त्यानंतर राहिलेले इलेक्ट्रॉन काय केले जातात पुढच्या शेलमध्ये टाकले जातात. असा लॉ आहे. बघा लक्षात राहू देत. पहिल्यांदा पहिली शेल कंप्लीट केली जाते दुसरी कंप्लीट केली जाते तिसरी कंप्लीट केली जाते राहिलेले इलेक्ट्रॉन पुढच्या शेलमध्ये टाकले जातात. बघा देर आर फ्यू मोर फॅक्टर्स विच कंट्रोल द फिलिंग इलेक्ट्रॉन्स इन द सबसिक्वेंट पिरियड विच बी कन्सिडर नेक्स्ट स्टँडर्डमध्ये अजून तुम्ही डिटेलमध्ये पाहाचालच. बघा द केमिकल रिएक्टिव्हिटी ऑफ एन एलिमेंट इज डिटरमाइंड बाय द नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स इन इट अँड इज शेल नंबर ऑफ द व्हॅलन्स शेल.
The information on these points is obtained from the position of elements in the periodic table, as that is the modern periodic table proved useful for the study of elements. लक्षात राहू देत, एलिमेंट्स आपल्याला कंप्लीट स्टडी आपल्याला मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये केला जातो. बघा व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स, त्याचा नंबर ऑफ व्हॅलन्स शेल, बघा पोझिशन ऑफ द एलिमेंट्स इन पिरियडिक टेबल, अशा वेगवेगळे पॉईंटची माहिती आपल्याला ह्या मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये होते. त्याच्यामुळं मॉडर्न पिरियडिक टेबल खूप आपल्याला काय आहे युजफुल आहे. या ठिकाणी थांबूयात. थँक्स फॉर वॉचिंग. राहिलेला पुढचा भाग घेऊन ह्या टॉपिकचा आपण पुढच्या वेळेमध्ये पुन्हा भेटूयात. धन्यवाद.